भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडून संघटनात्मक निवडी जाहीर करण्यात आलेली आहेत। रायगडचे प्रभारी म्हणून नितेश राणेंची निवड झालेली आहे। शिवसेना राष्ट्रवादीचं वर्चस्व असलेल्या रायगडमध्ये नितेश राणे यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे, तर केशव उपाध्ये यांना ठाणे ग्रामीणची जबाबदारी सोपवण्यात आली आहे। विधानसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये आलेल्या पृथ्वीराज पाटील यांच्यावर कोल्हापूर पश्चिम मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे। आपण बघूयात की भाजपनं कुणाकुणाकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे। संघटनात्मक निवडी भाजपकडून जाहीर करण्यात आलेल्या पृथ्वीराज पाटलांवर कोल्हापूरची जबाबदारी देण्यात आलेली आहे। रायगडचे प्रभारी म्हणून नितेश राणेंची निवड करण्यात आलेली आहे। प्रीतम मुंडे यांच्याकडे संभाजीनगरची जबाबदारी देण्यात आली आहे। केशव उपाध्ये यांच्याकडे ठाणे ग्रामीणची जबाबदारी देण्यात आली आहे। चंद्रपूर ग्रामीणसाठी चैनसुख संचेती यांची फेरनिवड करण्यात आली आहे।